फिश फ्राय प्लस फ्रेंच फ्राईज इज इक्वल टू दिस रेसिपी. आम्ही तुम्हाला नेहमी म्हणतो ना की कोणती स्नॅक रेसिपी सॉस बरोबर खावा किंवा चटणी बरोबर खावा, पण ही जी रेसिपी आहे ना ह्याला सॉसची पण गरज नाही आणि चटणीची पण गरज नाही. नवीन रेसिपी पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही घंटी वाजवा. नमस्ते, मी स्नॅक्स बनवते. त्याच्यासाठी बटाटे घेतले, 6-7 बटाटे घेतले आणि ती कुकरला लावून आहे ना 2-3 शिट्या करून शिजवून घेतले. त्याची मी आता साल काढते. आता याच्यासाठी आहे ना पहिले हे ठेवते आणि तुम्हाला याच्यासाठी लागणारं साहित्य दाखवते. एक ब्रेड आणला, त्याचे मला 2 असे अख्खे स्लाइस घेतले आणि बाकी आहे ना 3-4 स्लाइसचा मी हा ब्रेड क्रम करून घेतलाय, म्हणजे ब्रेडचा चुरा. हे काय करायचे, हे ब्रेडचे आहे ना तुकडे तुकडे करायचे आणि मिक्सरला लावायचा, मग हे असा ब्रेड क्रम तयार होतो. हे बघा, मग विकत आणायची पण गरज नाही. याच्यासाठी मी लसूणच्या पाकळ्या घेतल्या, 5-6 लसूणच्या पाकळ्या घेतल्या, त्या बारीक कापून ते बारीक चेचून घेतले, म्हणजे ते बारीक झाले एकदम पावडर सारखे. मीठ घ्यायचं आहे चवीपुरतं, अर्धा चमचा चाट मसाला घेतलाय, अर्धा चमचा काळी मिरीची पावडर घेतली आहे. आता ही काळी मिरीची पावडर पण तुम्हाला सांगते कशी बनवली. काळी मिरी आहे ना पहिले तव्यावर गरम केले आणि ते गरम आहे ना थोडे थंड झाल्यावर ते बारीक पाट्यावर वाटले, म्हणजे ते आपले बारीक काळी मिरी झाले. बघा, हे ना मिरची, ह्याला चिली फ्लेक्स बोलतात. काय केलं, 4-5 मिरची आहे ना तव्यावर गरम केले आणि ते आहे ना बारीक चुरले. आणि बारीक चुरले नाही ना तर मिक्सरला आपण शेंगदाण्याचा कूट बनवतो ना तसं ते शेंगदाण्याचा कूट बनवतो तसं ते मिरची आहे ना असे सरसर करायचे 2-3 वेळा, मग ते आपला तसं बनतो, चिली फ्लेक्स बनते. अर्धा पेला दूध घेतलाय आणि कॉर्नफ्लॉवर घेतलाय 1 चमचा आणि 2 चमचे मैद्याचं पीठ घेतलंय. हे आपल्याला पेस्ट बनवायची आहे पातळ. आता मी पहिलं आहे ना बटाटी सोलून घेते आणि बटाटी सोलल्यावरती आपल्याला किसून घ्यायचे. बटाटी सोलून घेतली आहे. आता पहिलं काय करते, बटाटे किसायच्या आधी हे दूध आहे ना हे ब्रेडवर ओतते, म्हणजे तोपर्यंत आहे ना ब्रेड भिजतील चांगले. ब्रेडचे स्लाइस आहे ना मऊ होतील. आता मी बटाटे किसून घेते. ब्रेड चांगले एकदम मऊ झाले, हे आपल्याला त्याच्यामध्ये बटाट्यामध्ये मिक्स करायचे आहेत. म्हणजे जरा खुसखुशीतपणा येण्यासाठी हे ब्रेड टाकायचे. त्याच्यामध्ये हे चिली फ्लेक्स टाकायचे, अर्धा चमचा 1 चमचा घ्यायचा. जसे आपले बटाटे असतील ना तसे अंदाजाने घ्यायचा, कारण आपल्याला याच्यामध्ये दुसरा मसाला कोणताच वापरायचा नाही, मिरची मसाला वगैरे. ही काली मिरी, चाट मसाला, समजा चाट मसाला नसेल ना तर लिंबू पिळून टाकला तरी पण चालेल. लसूण, बघा कमी साहित्यामध्ये स्नॅक्स एकदम भारी. आता चवीपुरतं मीठ. आता याचा चांगला मऊ गोळा करून घ्यायचा, मळून एकदम. आता हे चांगलं मळून घ्यायचं. हे मळायचं कशाला, हे सगळं आपलं चिली फ्लेक्स वगैरे सगळं मीठ वगैरे टाकलेलं आहे ना ते सगळीकडे लागलं पाहिजे बटाट्यामध्ये. मस्त चिकट गोळा झालाय बघा. आता हे आहे ना हा गोळा तसाच अशा वाटण्यामध्ये नाही तर डब्यामध्ये भरायचा आणि फ्रीज मध्ये ठेवायचं 10 मिनिटं. आणि 10 मिनिटाच्या नंतर आपण काढायचं. आता याच्यानंतर मी तुम्हाला ह्याच्या पुढचं दाखवते. आता स्नॅक्स बनवायला आपल्याला 10 मिनिटं लागतील ना, तर 10 मिनिटांमध्ये आपलं बाकीचं काम टाकून घ्यायचं, भांडी बिंडी घासून घ्यायची. ठेवायचं म्हणजे कशासाठी, म्हणजे थोडा टाईटपणा येतो त्याला. हे बघा असं.
आता मी याचे जसे आपल्याला आवडीप्रमाणे स्नॅक्स बनवायचे, लांब गोल कसे आपले पॅटीस सारखे बनवायचे असतील तर आपण बनवायचे. आता थोडं मी तेल घेते वाटीत, कशाला हाताला लावायला. छोटे मोठे आपण कसे पण बनवायचे. हे मी 15 मिनिटं फ्रीज मध्ये ठेवले होते, म्हणजे फ्रीजर मध्ये नाही ठेवलेले, फ्रीज मध्ये. असे हातामध्ये घेतलं ना पीठ की असं दाबून घ्यायचं जरा आणि आपल्याला गोल असा आकार द्यायचा. गोल द्यायचा, चप्पट द्यायचा, चौकोनी द्यायचा, आपल्यावर आहे. आपल्याला छोटे मोठे कसे पाहिजे तसे आपण बनवायचे. आणि आपल्याला फ्राय करायचे आहेत ना तर कमी तेलामध्ये फ्राय करायचे आहे, पण ते फिरवायला वगैरे बरे. आता हे आपलं मिश्रण आहे ना बनवलेलं. आता हे एवढं बनवलंय ना ते आपल्याला आता किती पाहिजे तेवढे आपण करायचे. जेवढे आता आपल्याला खायला पाहिजे तेवढे करायचे. आणि बाकीचं असं सारण राहिलं ना हे मिश्रण तर आपण हे तसंच फ्रीज मध्ये झाकून ठेवायचं. म्हणजे 8 दिवस राहू शकतो हे. आणि जेव्हा पाहिजे असेल ना तेव्हा काढायचं आणि बनवायचं. असं पॅटीस असे स्नॅक्स बनवायचे आणि खायचे. पण हे असं मिश्रण ठेवलात ना तरी पण चालेल. आता हे कसं एकदा आपण करतो आणि ते भरपूर होतो ना, मग आपण जेवढे पाहिजे तेवढे असे करायचे आणि बाकीचं असं मिश्रण फ्रीज मध्ये झाकून ठेवायचं. मी हे ठेवत नाही, मला हे सगळे करायचे आता, कारण मला तसं द्यायला पण लागतात ना कोणाकोणाला. आणि कोण अचानक पाहुणे वगैरे येतात. रेसिपी म्हटल्यावर सर्वांना माहिती पडतं की आज काहीतरी रेसिपी बनते, मग ते मला आहे ना असं द्यायला लागतात कोणाकोणाला. त्याच्यासाठी मी आता हे सर्व करते आहे. आता मस्त असे बघा स्नॅक्स बनवले आहे. आता हे परत आहे ना असे बघा असे नरम असतात ना, थोडे फ्रीज मध्ये ठेवले ना की थोडे कडक होतात, मग फ्राय करायला चांगले. आता हे सगळे बनवून घेतले. आता थोडे मी 10 मिनिटासाठी फ्रीज मध्ये ठेवते. दिला तर वरून झोपून आली. तू वरती कधी गेली? दुपारी गेलेली ना एवढ्या लवकर. मी तिला बोलले, तिला आवाज दिला तुला व्हिडिओ मध्ये यायचं नाही काय, तेव्हा ती आली खाली. हे असे वडी बनवून आहे ना फ्रीज मध्ये ठेवलेली. आता हे तुम्ही आहे ना तुम्हाला जेवढे पाहिजे तेवढे तळायला घ्यायचे आणि असेच आहे ना डब्यामध्ये भरून ठेवायचे. आणि समजा उद्या परवा कधी पाहिजे असेल तेव्हा असे गार तळले तरी त्याला काही फरक नाही पडत. आता याची ना पेस्ट बनवून घेते. मैदा आणि कॉर्नफ्लॉवर घेतलाय. ही आपल्याला पेस्ट आहे ना पातळ बनवायची आहे. इथे तेल तापायला ठेवलाय. तेल तापलाय. आता मी गॅस आहे ना बारीक करते. तेल तापला ना की गॅस बारीक करायचा. आणि आता हे एक एक घेऊन आहे ना असे पिठामध्ये बुडवायचे आणि याच्यावर ठेवायचे. आणि आपण डाव्या हाताने हे असं त्याच्यावर ब्रेड क्रम टाकायचा. म्हणजे आपण तोच हात लावला ना की आपल्या हाताला ते ब्रेड क्रम चिपकणार. आता हे मी पहिले आहे ना अशी जरा घेते करून, म्हणजे तेलात सोडायला बरे. आपण हाच हातात ब्रेड क्रम मध्ये टाकला ना तर आपल्या हाताला तो ब्रेड क्रम सगळा चिपकून जाईल. म्हणजे 2 हात वापरायचे. फ्रीज मध्ये ठेवल्याचा फायदा काय होतो माहितीये का? जरा कडक होतात ते वड्या. तेलामध्ये जेवढे आपल्याला एकदा टाकायचे असतील ना तेवढे असे ब्रेड क्रम लावून घ्यायचे आणि मग ते एक एक सोडायचे. मग ते डुबवून ब्रेड क्रम लावलाय. असे मी 12 करून घेतले ब्रेड क्रम मध्ये, म्हणजे तेवढे त्या पॅन मध्ये राहतील. आणि हे 12 नंतर टाकते. बघा तेल तापलेलं आहे. गॅस एकदम मी पूर्ण कमी केलेला आहे. हे कमी गॅसवरच आहे ना पहिले चांगले भाजून घ्यायचे, नाहीतर काय होतं करपतात आणि आतून शिजत नाही.
थोडा गॅस आहे ना थोडासा मीडियम पेक्षा पण कमी करते. आणि मध्ये मध्ये आहे ना आपण असं हलवायचं, म्हणजे हलतात बघा. आपण पॅन मध्ये टाकले ना तेलामध्ये, ही पॅन आहे ना आपला भांडा असं पाठी पुढे करत राहायचं, म्हणजे आग आहे ना त्याची ती बघा अशी सगळीकडे लागते. नाही तर आपण एकदाच ठेवून घेतला ना तर मध्येच ते करपतात आणि बाजूला आहे ना भाजत नाही. स्लो गॅसवरती ठेवून बघा 2 मिनिटं झाली. आता मी थोडा गॅस आहे ना वाढवते, कारण हे बघा आता वरसर तेल आलंय चांगलं, कारण आतून ते शिजायला आलंय पूर्ण. आता फुल गॅसवर 1 मिनिट झालाय. 1 मिनिटाने आता फिरवते. पहिलं काट्याने उचलून घ्यायचं आणि चिमट्याने असं फिरवायचं. बघा किती सोपं आहे. आता पहिलाच फुल गॅस केला असताना तर करपले असते. आता हे असे भाजले आहेत ना तसेच आपले हे बाजू पण भाजून घ्यायची आहे. आता मी उलटे फिरवलेत बघा. आता मी तोपर्यंत आहे ना ह्याला मी ब्रेड क्रम्ब लावून घेते. ते भाजले की नाही ते काढल्यावर आपण हे दुसरे टाकू शकतो. असं काम करायचं रेडी एकदम. तर पहिलाच आपण ब्रेड क्रम्ब सगळ्यांना लावून घेतला ना तर काय होतं माहितीये का, ब्रेड क्रम्ब आहे ना तो भिजून जातो. सर्व आता ब्रेड क्रम्ब लावून झालाय आणि आता ते पण भाजले. 8 मिनिटं झाली बघा उलटे फिरवल्यावर, आणि 8 मिनिटांमध्ये मी त्याला ब्रेड क्रम्ब लावून घेतला बाकीच्यांना. आता ह्याला आहे ना असं 2 मिनिटं परत ठेवायचं आणि असा कलर येईपर्यंत भाजायचे. एकदम छान झाले. आता मी परत थोडा गॅस आहे ना फुल करते. फुल केलाय आता गॅस. आता असा कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं. आपण कसं तिथेच उभं राहायचं आणि करायचं, नाही तर काय होणार, आपण गॅसवर टाकला आणि बाहेर गेला टीव्ही बघायला तर इथे ते करपून जाणार आणि व्यवस्थित शिजणार पण नाही. पॅन बघा मी कसा पकडलाय. तेल सगळं इथे खाली घेतलंय, असा उलटा म्हणजे थोडा वर केलाय. आता ही बघा इथे आहे ना सुके सुके आहेत, हे आता काढायचे एक एक करून. 10 मिनिटं झाली बरोबर. आवाज एकदम कुरकुरीत झालेत, छान झालेत. एकदम छान झाले. असे तुम्ही पण बनवा, मस्त झाले आणि खुसखुशीत पण झाले. आणि त्याला जास्त तेल पण नाही लागला. जेवढा मी पहिला टाकला होता ना त्या पहिल्या तेलामध्येच बरोबर झालं. हे बघा तेल पण नाही जास्त लागलं. असे नाश्त्याला वगैरे कोण पाहुणे येत असतील तर, मध्येच आपल्या मुलांचा कधी बर्थडे असेल तर असं चांगलं बनवायची, अशी चांगली डिश बनवायची. एकदम छान झाली. अशी तुम्ही पण बनवा. आता मी तुम्हाला एक तोडून दाखवते. हे बघा किती मस्त झाले आहेत. आतमध्ये एकदम मऊ मऊ आहे, एकदम छान झाले आहेत. आता मी पहिले तुम्हाला खाऊन दाखवते. त्याला सॉसची पण गरज नाही, चटणीची पण गरज नाही. एकदम छान झाले आहेत. तुम्हाला बघून वाटेल काय नॉर्मल पॅटीस आहे, पण मी जेव्हा खाल्ली ना त्यानंतर मला वाटलं की तुम्हाला हे खाल्ल्या म्हणजे ह्याची चव कशी लागते ना ही तुम्हाला सांगितली पाहिजे. आता ही मी खाल्ली आहे. ही जी पॅटीस खरं तर खूप चांगली झाली आहे. असं काम तरी असं वाटतं मी ही एक वस्तू ना 2 वस्तू खातोय. याच्या वरची जी लेअर आहे ते असं वाटतं मी फिश खातोय, म्हणजे मच्छी कशी तळली जाते तसं ही वरची कोटिंग झाली आहे. आणि आतमध्ये असं वाटतं मी फ्रेंच फ्राईज खातोय. तर ही 2 in 1 रेसिपी आणि खायला खूप चांगली आहे. आतापर्यंतची ही बेस्ट पॅटीस रेसिपी आहे जी मम्मीने बनवली आहे. आता ही रेसिपी ताई आली की पहिलं तर मी हीच रेसिपी बनवायला सांगणार आहे मम्मीला, कारण ऑलमोस्ट सर्व संपले बघा, काहीच नाही उरले. उलट तू अजून बनवले पाहिजे होते फ्रीजमध्ये ठेवायला, मी तळून खाल्ले असते.